उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही अशी चमचमीत झणझणीत अशी सोया चंक्सची भाजी नक्की ट्राय करा. एवढी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. सहज मार्केटमध्ये हे सोया चंक्स उपलब्ध होतात आणि खायला पण पौष्टिक आहेत. ते एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे आणि हे 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. आता 15 मिनटं होतात तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या जारमध्ये एक मोठा टॅमॅटो चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घातलेलं आहे. त्याचमध्ये आपण भाजीला पुरेल एवढंसं तिखट, मीठ आणि हळद घातलेलं आहे आणि ह्याची बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण एक कांदा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा. त्याचे रूट्स काढून घेतलेले आहेत, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला मोकळा कांदा मिळतो. आता तोपर्यंत आपले सोया चंक्स हे मऊ झालेले आहेत. 15 मिनटानंतर ते चांगले मऊ होतात. तुम्ही बघू शकता सोया चंक्स चांगले मऊ पण झालेले आहेत आणि ते फुगलेले आहेत. त्यामध्ये आतपर्यंत पाणी मुरलेलं आहे. आता हे सर्व पाणी आपण त्यामध्ये थंड पाणी घालून व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण ड्राय करून घेतलेलं आहे, तरीसुद्धा त्यात पाण्याचा अंश आहे. त्यामुळे आपण काय करायचं आहे, एका कढईमध्ये 2 पळी आपण तेल घेतलेलं आहे. त्या तेलावरती आपण हे सोया चंक्स मंद गॅसवरती 5 ते 7 मिनटं जराशा बदामी रंगावरती परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा एक्स्ट्रा स्मेल आहे तो पण निघून जाईल आणि आपल्या सर्व मसाल्यांचा स्मेल त्यामध्ये आतपर्यंत मुरला जाईल. त्यासाठी ही प्रोसेस करायची आहे. त्यामुळे आपली भाजी पण व्यवस्थित ग्रेव्हीचं त्याला कोटिंग पण होईल. अशा पद्धतीने आपण जर सोया चंक्स तेलावरती परतून ड्राय केले तर. आता हे चांगले ड्राय झालेले आहेत. दुसऱ्याच कढईमध्ये आपण जो पातळ उभा कांदा चिरून घेतलेला होता तो लालसर होईपर्यंत परतून घेऊन बाजूला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचा आहे. आपल्याला तो नंतर लागणार आहे. आता हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढला. त्याच कढईमध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि त्यामध्ये आपण जे टॅमॅटो, आलं, लसूण, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद याची जी पेस्ट बनवून घेतली होती ती घातलेली आहे. ती व्यवस्थित आपल्याला तेलावरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता ही चांगली परतून झाली की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते विसळून त्यामध्ये आपण ओतलेलं आहे. आता छानसं तेल पण सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण जे सोया चंक्स परतून बाजूला ठेवले होते ते घातलेले आहेत. आता ही ग्रेव्ही आपण 5 मिनटं पूर्ण झाकण ठेवून मंद गॅसवरती 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे, म्हणजे चांगलं तेल सुटेल. तोपर्यंत आपण जो कांदा परतून घेतला होता त्यामध्ये अर्धी वाटी दही आणि गरम मसाला घातलेला आहे. त्याची अशा पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता बघा आपले टॅमॅटोची ग्रेव्ही सर्व सोया चंक्सला व्यवस्थित लागलेली आहे. त्यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, कांदा, दही आणि गरम मसाल्याची, ती घालायची आहे. तुम्हाला जर ही भाजी जरा रसरशीत पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. त्यामध्ये फक्त मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी विसरून मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि हे सुद्धा आपण झाकण टाकून 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यांची चव त्या सोयाला व्यवस्थित लागेल. आता झाकण टाकून आपण हे 5 मिनटं बघा किती छान अशी सोयाबीनची आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की ट्राय करा. खूप सुंदर अप्रतिम अशी भाजी तयार होते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागते. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.